नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज विंझर, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. मी प्राध्यापिका सौ कातबाने जेसी. विद्यार्थी मित्रांनो, आपण सहकार या विषयातील प्रकरण 5चा अभ्यास करत आहोत. सहकारी संस्थेचे हिशेब व हिशेब तपासणी. यामध्ये पाठीमागच्या भागात आपण सहकारी संस्थेची वैधानिक पुस्तके अभ्यासलेली आहेत आणि आजही आपण सहकारी संस्थेची उरलेली वैधानिक पुस्तके अभ्यासणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सहकारी संस्थेची वैधानिक पुस्तके अभ्यासायची आहेत. काल आपण सहकारी संस्थेची 1. सभासद नोंदणी पुस्तक, 2. क्रियाशील व अक्रियाशील सदस्य नोंदवही, 3. भाग नोंदणी पुस्तक, 4. कर्ज रोखे नोंदणी पुस्तक, सभासद सभेचे इतिवृत्त पुस्तक यांचा अभ्यास केलेला आहे. आज आपल्याला उरलेल्या वैधानिक पुस्तकांचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये माल साठा पुस्तक. सहकारी संस्थेच्या विविध विभागातील माल साठ्याची तपशीलवार नोंद या पुस्तकात केली जाते. मालाच्या आवक व जावकाच्या नोंदी या पुस्तकामध्ये केल्या जातात. यानंतर मालमत्ता पुस्तक. या पुस्तकामध्ये सहकारी संस्थेच्या नावे असलेल्या सर्व प्रकारच्या स्थिर व अस्थिर मालमत्तेची नोंद केली जाते. मालमत्तेचे नाव व स्वरूप, मालमत्ता खरेदीचा दिनांक, किंमत, मालमत्तेतील वाढ अथवा घट इत्यादी तपशील मालमत्ता पुस्तकात नोंदविलेला असतो. यानंतर गुंतवणूक पुस्तक. सहकारी संस्थेने वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या गुंतवणुकीचा तपशील या पुस्तकात नोंदविला जातो. गुंतवणुकीचे नाव व स्वरूप, गुंतवणूक केल्याचा दिनांक, रक्कम, गुंतवणूक परत मिळाल्याचा दिनांक, व्याज किंवा लाभांशाचा दर, निधीची गुंतवणूक इत्यादी तपशील गुंतवणूक पुस्तकामध्ये लिहिला जातो. यानंतर डेड स्टॉक नोंदवही. या नोंदवहीमध्ये स्टेशनरी, फर्निचर इत्यादी कालबाह्य आणि निरुपयोगी मालाची डेड स्टॉक म्हणून नोंद केली जाते. सदर मालाच्या खरेदीची तारीख, किंमत, मालाचे परिमाण, खातेबाद केलेल्या मालमत्ता इत्यादी तपशील या नोंदवहीत लिहिला जातो. यानंतर कर्ज नोंदणी पुस्तक. ज्या सहकारी संस्था सभासदांना कर्ज देतात अशा कर्ज व्यवहारांची नोंद या पुस्तकात ठेवली जाते. सभासदांना दिलेली कर्जे, परतफेडीचा कालावधी, व्याजाचा दर, त्यांनी केलेली कर्जाची परतफेड, त्यांच्याकडून येणे असलेली रक्कम इत्यादी माहिती कर्ज नोंदणी पुस्तकात नोंदविली जाते. यानंतर आहे लेखापरीक्षक नोंदवही. दरवर्षी अधिमंडळाच्या वार्षिक सभेत मान्यताप्राप्त लेखापरीक्षकाची नियुक्ती केली जाते. त्यासंबंधीची नोंद या नोंदवहीमध्ये केली जाते. मग आर्थिक वर्ष, लेखापरीक्षकाचे नाव व पत्ता, अधिमंडळ सभेचा दिनांक, ठराव क्रमांक, लेखापरीक्षण तारीख, हिशेब तपासणीतील हरकती, अभिप्राय, सूचना, उपाययोजना आणि शेरा इत्यादी माहिती या नोंदवहीमध्ये असते. यानंतर ठेव नोंदणी पुस्तक. सहकारी संस्था सभासद व बिगर सभासद ज्या विविध ठेवी स्वीकारतात त्याबाबतची तपशीलवार नोंद या पुस्तकात ठेवली जाते. यामध्ये ठेवीचा दिनांक, रक्कम, व्याजदर व देय दिनांक इत्यादी माहिती समाविष्ट असते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपली वैधानिक पुस्तके अभ्यासून झालेली आहेत. 1. सभासद नोंदणी पुस्तक, क्रियाशील अक्रियाशील सदस्य नोंदवही, भाग नोंदणी पुस्तक, कर्ज रोखे नोंदणी पुस्तक, सभासद सभेचे इतिवृत्त पुस्तक,
मालसाठा पुस्तक, मालमत्ता पुस्तक, गुंतवणूक पुस्तक, डेडस्टॉक नोंदवही, कर्ज नोंदणी पुस्तक, लेखापरीक्षक नोंदणी वही, ठेव नोंदणी पुस्तक इत्यादी वैधानिक पुस्तकांचा आपण अभ्यास केलेला आहे. क. अवैधानिक पुस्तके. सहकारी संस्थेचा दैनंदिन कारभार सुरळीतपणे व कार्यक्षमपणे चालावा यासाठी संस्था अवैधानिक पुस्तके तयार करते. आता ही 5 प्रकारची पुस्तकं आपल्याला आहेत. 1. आवक नोंदवही, 2. जावक नोंदवही, 3. तक्रार नोंदवही, 4. शेरा नोंदवही आणि 5. सूचना नोंदवही. पहिला आहे आवक नोंदवही. सहकारी संस्थेला बाहेरील व्यक्ती, संस्थांकडून आलेल्या पत्रांची, परिपत्रकांची नोंद या वहीत केली जाते. यात पत्र मिळाल्याचा दिनांक, पत्र पाठविणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थेचे नाव व पत्ता, पत्राचा विषय, ज्या विभागासाठी पत्र आहे त्या विभागाचे नाव, शेरा इत्यादी रकाने असतात. दुसरी नोंदवही जावक नोंदवही. सहकारी संस्था विविध व्यक्ती व संस्थांना जी पत्रे पाठवितात त्याची नोंद जावक नोंदवहीमध्ये केली जाते. या नोंदवहीत पत्र पाठविण्याचा दिनांक, ज्याला पत्र पाठविले त्याचे नाव आणि पत्ता, पत्राचा विषय, टपाल खर्च, शेरा इत्यादी रकाने असतात. त्यानंतर तक्रार नोंदवही. बाहेरील व्यक्ती, संस्था, सभासद, ग्राहकांनी संस्थेबद्दल केलेल्या तक्रारी या नोंदवहीत नोंदविल्या जातात. 4. शेरा नोंदवही. जेव्हा शासकीय अधिकारी व अभ्यासगत सहकारी संस्थेस भेट देण्यासाठी येतात तेव्हा काही वेळेस ते संस्थेच्या कारभारासंबंधी काही शेरे देतात. अशा शेऱ्यांची नोंद या वहीत केली जाते. सूचना नोंदवही. सहकारी संस्थेकडून सभासद, संचालक व कर्मचाऱ्यांना ज्या सामायिक सूचना दिल्या जातात अशा सूचना या नोंदवहीत नोंदविल्या जातात. अशा प्रकारे आवक नोंदवही, जावक नोंदवही, तक्रार नोंदवही, शेरा नोंदवही, सूचना नोंदवही या अवैधानिक पुस्तकांचा अभ्यास आज आपण केलेला आहे. धन्यवाद.